देहू रोड पोलीस स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर मुंबई बँगलोर महामार्गालगत एका खड्ड्यामध्ये अज्ञात महिलेचा मृतदेह आढळल्यानं खळबळ उडाली आहे. ही घटना देहू रोड शहरात वाऱ्यासारखी पसरली आहे आणि या घटनेच्या ठिकाणी बघ्यांची मोठी गर्दी जमली. मुंबई बँगलोर महामार्गालगत उग्र वास येत असल्यानं पाहणी करण्यासाठी गेलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना एका महिलेचा मृतदेह आढळून आला. मृतदेहाच्या तोंडात कापसाचा बोळा आढळून आल्यानं या महिलेचा खून करून मृतदेह रस्त्यालगत आणून टाकला असल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. अद्याप मृतदेहाची ओळख काही पटली नाहीये. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. घटना असे की पोलीस स्टेशनचा कर्मचारी रोडच्या म्हणजे रोडवरून जात होता, त्याला वास आला. त्यांनी रोडच्या बाजूला जाऊन पाहिलं असता तेथे एक महिलेचा मृतदेह त्याला दिसून आला. दिसून आले तर त्यांनी आम्हाला माहिती दिली. आम्ही येऊन जाग्यावर पाहिलं तर तो तसा थोडा संशयित प्रकार दिसून येत आहे आणि त्याचा शोध चालू आहे आता.